झालेल्या फॅक्टरीमधून आम्ही त्यांनी थांबवले, माल देतो म्हणले, मग दिले. आता निघाले आम्ही मला 7 वाजता सोडले. आता नांदेडकडे निघालोत आम्ही. आता रमजान ते टायर पंक्चर आहे, टायर पंक्चर बनवायचं आहे. आंघोळ बिंघोळ करून झाल्यावर बघून सारं काय काय आहे जेवण सांगतो. ओके बाय. आता नांदेडला यायला. ओके बाय. कॅमेरामॅन सोबत मी आणि ट्रक ड्रायव्हर मनीष दादा.